नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुक कीपिंग आणि अकाउंटन्सी या विषयातील चॅप्टर सेकंड अकाउंट्स ऑफ नॉट फॉर प्रॉफिट कन्सर्न यामधील प्रॅक्टिकल प्रॉब्लेम क्रमांक 3 पाहणार आहोत. ओके, सर्वप्रथम आपण प्रॉब्लेम काळजीपूर्वक वाचून घेऊया. प्रॉब्लेम क्रमांक 3, रिसिप्ट्स अँड पेमेंट्स अकाउंट फॉर द इयर एंडिंग 31st March 2018. Debit side, receipts to subscription 2016-17 2000, 2017-18 60,000, 2018-19 4,500, total subscription 66,500. Okay, adjustments. Subscription outstanding for the year 2017-18 is rupees 6,000. Next, during previous year, subscription received in advance for 2017-18 is rupees 2,000. Next, outstanding subscription for 2016-17 is rupees 2,500. With the help of above information, present the item subscription in income and expenditure account for the year ending 31st of March 2018 and balance it as on that date. विद्यार्थी मित्रांनो, प्रॉब्लेम वाचल्यानंतर सर्वात प्रथम एक गोष्ट आपल्याला लक्षात आली पाहिजे, ती म्हणजे आपलं करंट इयर कोणतं आहे. तर त्याकरता रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटची जी डेट आपल्याला दिली जाते ही करंट इयरच्या एंडिंगची असते. म्हणजे या ठिकाणी रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंट फॉर द इयर एंडिंग 31st of March 2018 म्हणजे 31st of March 2018 ही करंट इयरची एंडिंगची डेट आहे. याचा अर्थ करंट इयर बिगिनिंग कधी झाले असेल तर 1 April 2017. सो करंट इयर 2017-18 म्हणजे चालू वर्ष 2017-18 हे आहे. ओके, देन 2016-17 हे प्रिव्हियस इयर आहे किंवा अगोदरचं वर्ष, ज्याला आपण लास्ट इयर असं देखील म्हणतो. ओके, and 2018-19 हे नेक्स्ट इयर आहे. ओके, सर्वप्रथम आपण ते नोट डाऊन करून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, या टॉपिक मध्ये आपण इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट तयार करतो आणि बॅलन्स शीट तयार करतो. अगदी सुरुवातीला ज्या फर्मचं तुम्हाला अकाउंटिंग करायचं आहे त्याचं नाव लिहावं लागेल. इन द बुक्स ऑफ जे फर्म असेल त्याचं नाव तुम्ही मेन्शन करा. नेक्स्ट, इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंट फॉर द इयर एंडेड 31st of March 2018. आपल्या रिसिप्ट अँड पेमेंट अकाउंटची जे डेट असेल ती करंट इयरच्या एंडिंगची असते. आताच्या उदाहरणामध्ये आपल्याकडं 31st of March 2018 आहे, हे आपण मेन्शन करूया. अँड बॅलन्स शीट ॲज ऑन 31st of March 2018. ओके, मग अशी म्हटल्याप्रमाणे सर्वप्रथम आपण करंट इयर कोणतं आहे ते मेन्शन करू. 2017-18 इज द करंट इयर. 2016-17 इज द प्रिव्हियस इयर और लास्ट इयर. And 2018-19 is the next year. Okay. पुन्हा एकदा प्रॉब्लेम कडे आपण पाहूया. रिसिप्ट बाजूला जर तुम्ही पाहिलं तर सबस्क्रिप्शन दिसते. सबस्क्रिप्शन हे रेव्हेन्यू इन्कम आहे. इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटच्या इन्कम बाजूला आपण ते मेन्शन करतो. 2016-17 हे प्रिव्हियस इयरचं आहे, लास्ट इयरचं आहे, त्यामुळे आपण ते इन्कम बाजूला घेणार नाही. मात्र 2017-18 हे करंट इयरची सबस्क्रिप्शन आहे 60,000, ही आपण इन्कम बाजूला मेन्शन करूया. बाय सबस्क्रिप्शन अमाउंट इनर 60,000. ओके, विद्यार्थी मित्रांनो, 2018-19 ची सबस्क्रिप्शन आपल्याकडे आहे 4,500. याचा अर्थ 2018-19 हे आपलं नेक्स्ट इयर आहे. ओके, नेक्स्ट इयरची सबस्क्रिप्शन म्हणजे सबस्क्रिप्शन इन ॲडव्हान्स असते, ते आपण बॅलन्स शीटच्या लायबिलिटी बाजूला घेतो. घेऊया बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला. सबस्क्रिप्शन इन ॲडव्हान्स, इयरचा उल्लेख करू 2018-19. amount of subscription which is received in advance rupees 4,500. ओके, विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे प्रॉब्लेम मध्ये
2016-17 हे प्रिव्हियस इयरची सबस्क्रिप्शन आहे 2000, ते आपण कुठेही रेकॉर्ड करणार नाही. ओके, जाऊया ॲडजस्टमेंटकडे. फर्स्ट ॲडजस्टमेंट आहे सबस्क्रिप्शन आउटस्टँडिंग फॉर 2017-18 इज ₹6000. म्हणजे ही करंट इयरची सबस्क्रिप्शन आपली आउटस्टँडिंग आहे. आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन फॉर द करंट इयर हे आपण इन्कम मध्ये ऍड करतो. ऍड आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन फॉर करंट इयर अमाउंट ऑफ ₹6000. करंट इयरची आउटस्टँडिंग असणारी सबस्क्रिप्शन ही आपली ॲक्रुड इन्कम आहे, इन्कम रिसिवेबल आहे. त्यामुळे त्याचा दुसरा इफेक्ट आपल्याला बॅलन्स शीटच्या असेट साइडला दाखवावा लागेल. आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन, ज्याच्यामध्ये इयरचा उल्लेख करू 2017-18 करंट इयरची आउटस्टँडिंग आहे. इनरला घेऊया 6000. ओके विद्यार्थी मित्रांनो, करंट इयरची आउटस्टँडिंग असणारी सबस्क्रिप्शन आपण सबस्क्रिप्शन मध्ये ऍड केली आणि दुसरा इफेक्ट बॅलन्स शीटच्या असेट साइडला आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन करंट इयरचा उल्लेख केला 2017-18 आणि 6000 आपण इनरला मेन्शन केले. ओके, प्रॉब्लेम मध्ये पुन्हा एकदा पाहूया. प्रॉब्लेम मध्ये सेकंड ॲडजस्टमेंट मध्ये म्हटलंय ड्युरिंग प्रिव्हियस इयर सबस्क्रिप्शन रिसीव्ड इन ॲडव्हान्स फॉर 2017-18 इज ₹2000. याचा अर्थ प्रिव्हियस इयर मध्ये ₹2000 सबस्क्रिप्शनचे हे ॲडव्हान्स मध्ये मिळाले होते 2017-18 करता. ओके, म्हणजे सबस्क्रिप्शन रिसीव्ड इन ॲडव्हान्स इन लास्ट इयर फॉर करंट इयर. ओके, मागील वर्षामध्ये जी सबस्क्रिप्शन ॲडव्हान्स मध्ये मिळते करंट इयर साठी ते आपण सबस्क्रिप्शन मध्ये ऍड करतो, कारण ती करंट इयर साठीची असते. म्हणून आपण म्हणूया ऍड सबस्क्रिप्शन इन ॲडव्हान्स इन लास्ट इयर फॉर करंट इयर. ओके, म्हणजे मागील वर्षामध्ये 2016-17 मध्ये जे ₹2000 सबस्क्रिप्शनचे ॲडव्हान्स मध्ये मिळाले ते करंट इयर साठी जे होते ते होते ₹2000. ओके, आता प्रिव्हियस इयरच्या ॲडजस्टमेंटचा सेकंड इफेक्ट असणार नाही. ओके, प्रॉब्लेम मध्ये पुन्हा एकदा पाहूया. ॲडजस्टमेंट थर्ड मध्ये म्हटलंय आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन फॉर 2016-17 इज ₹2500. विद्यार्थी मित्रांनो, 2016-17 हे आपलं प्रिव्हियस इयर आहे, लास्ट इयर आहे. या वर्षाची 2500 सबस्क्रिप्शन ही आउटस्टँडिंग होती. आपण सबस्क्रिप्शन रिसिप्ट साइडला जर पाहिलं तर 2016-17 चे 2000 सबस्क्रिप्शन आपल्याला ड्युरिंग द इयर रिसिव्ड झालेले आहे. बट आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन फॉर द इयर 2016-17 इज ₹2500. इट मीन्स ₹500 इज स्टील आउटस्टँडिंग. म्हणजे अजूनही ₹500 हे 2016-17 चे आउटस्टँडिंग आहेत. याचा उल्लेख आपल्याला बॅलन्स शीटच्या असेट साइडला करावा लागेल. ओके, मागील वर्षाची आउटस्टँडिंग आहे 2016-17. बॅलन्स शीटच्या असेट साइडला ऑलरेडी आपण आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन म्हटलं होतं. त्याच्यामध्ये 2017-18 करंट इयरची 6000 आहे आणि 2016-17 याचे 500 आउटस्टँडिंग आहेत. म्हणजे 2500 आउटस्टँडिंग बाकी होते, पैकी 2000 आपल्याला ऑलरेडी मिळालेले आहेत. ओके, म्हणजे टोटल आउटस्टँडिंग ड्युरिंग द इयर फॉर 2017-18 6000, 16-17 500, टोटल आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन ₹6500. ओके विद्यार्थी मित्रांनो, सबस्क्रिप्शन जो आपण इन्कम साइडला पार्ट घेतलेला आहे, इनरला अमाऊंट आहे करंट इयरची मिळालेली सबस्क्रिप्शन 60,000. यामध्ये करंट इयरची आउटस्टँडिंग आपण 6000 प्लस केली होती. अँड द सबस्क्रिप्शन विच इज रिसिव्ड इन प्रिव्हियस इयर इन ॲडव्हान्स फॉर करंट इयर ₹2000 हे ऍड केल्यानंतर आउटरला ₹68,000 आपण घेऊया. ओके, म्हणजे सबस्क्रिप्शनचे आपण इफेक्ट्स पाहिले तर करंट इयरची सबस्क्रिप्शन 60,000, करंट इयरची आउटस्टँडिंग 6000 अँड सबस्क्रिप्शन रिसिव्ड इन ॲडव्हान्स इन प्रिव्हियस इयर फॉर करंट इयर ही आहे 2000. अशी टोटल आउटरला 68,000 ची सबस्क्रिप्शन आपल्याला पाहायला मिळेल. ओके, आणि बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साइडला सबस्क्रिप्शन रिसिव्ड इन ॲडव्हान्स
फॉर 2018-19 रुपीज 4500 पाहायला मिळतील आणि आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन बॅलन्स शीटच्या असेट साइडला विच इज अक्रूड इन्कम जे उत्पन्न मिळणे बाकी आहे हे संस्थेचे असेट आहे त्यामुळे आपण बॅलन्स शीटच्या असेट साइडला आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन मेन्शन केले ज्याच्यामध्ये 2017-18 ची करंट इयरचे 6000 अँड प्रिव्हियस इयर 2016-17 चे 500 अशी टोटल आउटस्टँडिंग सबस्क्रिप्शन आपण 6500 दाखवणार आहोत. ओके विद्यार्थी मित्रांनो सबस्क्रिप्शन पार्ट हा अत्यंत महत्त्वाचा आहे त्यामुळे आपण काळजीपूर्वक लक्ष देणं आवश्यक आहे. ओके थँक्यू.